मगाशी काय विचारत होता, आज काय करणार? आज तर बटाट्याची भजी कशी करतात हे मी तुम्हाला वेगळं सांगेन. बटाट्याचे काप घ्यायचे, परत मिरची, आपला ओवा आहे, थोडीशी हळद आहे, चण्याचं पीठ घट्ट बाटला लावून द्यायचं, मीठ वगैरे व्यवस्थित चेक करायचं आणि डीप करून बटाटे भजी टाकायची. विशेष काही पण अल्टिमेटली जेव्हा आपण रात्री 12 वाजता आपला युट्यूबच्या मध्ये इन्स्टा उघडतो आणि स्क्रोल करायला सुरुवात करतो ना, तेव्हा एखादा व्हिडिओ आपला दिसतो की यार आता भजी पाहिजे. मग तुम्ही तुमच्या घरी ॲप उघडता आणि भजी मागवता, तर मजा नाही. त्यापेक्षा बेस्ट स्वतः बटाट्याची भजी बनवा. बटाट्याची भजी मागवणार, त्याचा रेट हॉटेलमध्ये जास्त असतो. परत रेट जास्त असतो, अजून तुम्हाला 20% जास्त पैसे द्यावे लागतात, प्लस डिलिव्हरी चार्जेस. एवढं सगळं करण्यापेक्षा स्वतः बनवायची आणि खायची. कोणाला कंटाळा असतो तर एकदम त्याला मोठ्या मोठ्या मिरच्या टाकतात, मग त्या 4 लोक खातात, त्यापैकी एखाद्याच्या दातामध्ये येतात, मग ते मिरची एकदम तिखट लागते. तसा न करता मिरची कधीही अशी एकदम बारीक कापायची, जेणेकरून होतं काय की ती एकदमच तुम्हाला दाताला तिखट लागणार नाही आणि सगळ्यांना समप्रमाणात ती वाटली पण जाते. कोणावर अन्याय नको की बाबा याला जास्त आणि त्याला कमी. बायकांना फार वाईट सवय असते, मिरच्याचे मोठे मोठे तुकडे करतात आणि टाकून देतात. कारण एकच थोडस आळस किंवा कंटाळा होणार, कोण करणार, कोण करत बसणार. काही गोष्टी कटाक्ष पाहायच्या ती बारीक मिरची लागलेली. मीठ विसरलो मी. लक्षात तुम्ही बटाट्याची भजी बनवता जे तुम्ही पाण्यामध्ये स्लाइसेस भिजवत ठेवलेले, त्यामुळे या भाकरीमध्ये जर तुमचं मीठ 10-20% जास्त असेल तर ते चव बॅलन्स होईल. अदरवाईज मग तुम्हाला मीठ कमी लागायची शक्यता, आणि ते लागलं तरी हरकत नाही. त्याला एक बेस्ट उपाय तुम्हाला मी सांगतो. असं समजा असं झालं तर काय करायचं. आणि मी बसकन ओतलं त्यामुळे त्या गाठी झालेल्या आहेत. तर गाठी सगळं फोडून दे व्यवस्थित, नाहीतर भजी बरोबर लागणार नाही. कधीही भजीचं बॅटर बनवताना पाणी किंचित टाकायचं आणि हळूहळू हळू ते टाकत जायचं, जेणेकरून तुमच्या गाठी होत नाही. एकदम पाणी टाकायचं नाही. आता तुमच्याशी बडबडण्याच्या नादामध्ये पाणी बसकन ओतलं गेलं आणि गाठी झाल्या. आता ही चूक जी आहे ती मी मुद्दाम केली. नाहीतर बरे म्हणतो काय संजयराव आमच्यात गाठी झाल्या, तुम्ही दाखवलंच नाही गाठी कशा फोडायच्या किंवा कसं करायचं, बॅटर कसं बनवायचं. म्हणून तुम्हाला दाखवतोय की समजा जर बॅटर मध्ये अशा गुठळ्या झाल्या तर टेन्शन घ्यायची गरज नाही. ऑलमोस्ट सगळ्या गाठी फोडले तुम्ही. सगळं होतं, फक्त काय जरा वेळ जाऊ नये म्हणून आपण थोडं सावधान राहतो.
पण गोष्टी जर गडबडल्या तरी गडबडून जायचं नाही. गोष्टी सरळ होण्यासाठीच गडबडत असतात आणि आयुष्याचं पण तसंच असतो. तुमच्या पण आयुष्यात तुम्हाला वाटत असेल की आता उदास आहे, लाईफचा ग्राफ खाली चालू आहे, काहीतरी कमी आहे. इट्स अ लर्निंग फेज फॉर ऑल ऑफ अस. मग आमचंही काही वेगळं नाही. गेली 10 वर्ष बिंग मराठीवर आम्ही स्ट्रगल करतोय. फार वाईट पण दिवस बघितले, पण चांगलेही बघितले. एनिवेज, तर आता आपण बटाट्याची भाजी तळायला घेऊया. तळण्यामध्ये एक सिंपलचं तंत्र तुम्हाला सांगतो की तेल जे आहे हे आधी कडकडीत तापू द्यायचं ना, थंड करायचं आणि मग भजी टाकायची. तेव्हा काय होतं, एक तुमची भजी जळत नाही, बटाटा चांगला शिजला जातो, छान फुल. तेल कडकडीत तापलेलं आहे. आता मी त्याला गॅस जरा कमी केला. गॅस म्हणजे आपला इंडक्शन आहे, 2 पॉटर केलेला. आता याच्यामध्ये काही इन्ग्रेडियंट असे टाकायचे की सगळ्यात आधी सोडा अजिबात टाकायचा नाही. त्याऐवजी तुम्हाला सांगतो काय करायचं. आपल्याकडे याची तयारी आधीच करून ठेवायची आणि झाडे कुठे आहे त्याची इकडे ठेवली. खाली आहे. गाडी चांगली पुसून घ्या. पाणी असेल तर तेलामध्ये पाणी झटकन होतं शत्रुवत एकमेकांचं. तर आपल्याकडे हे कॉर्नस्टार्च म्हणजे मक्याचं पीठ. तर कॉर्नस्टार्च काय करतो तुमच्या भजीचा जो कुरकुरीतपणा आहे मोहन टाकून असतो. कॉर्नस्टार्चचा कुरकुरीतपणा वाढवतो. आपण मोहन सुद्धा एका बटाट्याला चमचा घेतलेला असेल तर 1 चमचा हळद आणि छान भजी पिवळे घुमाक आणि काय बाकी राहिलं गरम तेल जेव्हा टाकतात तेव्हा चमचा अगदी कोरडा करून घ्यायचा आणि 1 चमचा मोहनपूर, जास्त टाकायचं नाही. किंचित एक डाऊन बघायचं इकडे. असं झालं पाहिजे मस्तपैकी. ते वेल बुंदी, खरी बुंदी. ते जास्त थंड झालं तर थोडंसं किंचित घालायला. माझ्याकडे इकडे उथळ भांड आहे म्हणून तेल पसरून आहे काय नाही. त्यामुळे मी कमी तेलामध्ये करतोय. तेल जास्त डीप नाही, त्यामुळे मी झारा वापरतो, चॉपस्टिक वापरतोय. लक्षात ठेवा, तुम्ही बटाट्याची भजी घरी बनवताय. तुम्ही जे रस्त्यावर गाडीवर बघता ना, इतकी मोठी कढई असते, इतके बटाटे असतात आणि बारीक पातळ काम असतं. घरी बनवताना तरी तुम्हाला असंच काहीतरी दिसणार. तुम्ही म्हणाल की अरे आम्ही जी बटाटे भजी बघितली आहे ती कशी असते आणि तुमची कशी आहे. घरामध्ये प्रत्येकाची अशीच बनते, ट्रस्ट मी.
तुम्ही म्हणत असाल की संजय भाऊ काय करतात, कसं आहे माहितीये का की बऱ्याचदा आपण भजी जेव्हा करतो, स्पेशली बटाटा भजी, तेव्हा बॅटर थोडंसं उरतं, म्हणजे उरलेलं बॅटर आपण असंच टाकून देतो. ही शक्यता तुम्ही बघितलंच की आई तुमची अशी बरी करून, तसं न करता थोडंसं इनोव्हेटिव्ह करायचं. घरामध्ये ब्रेड असतं, पाव असतो, त्याला त्या बॅटरमध्ये टाकायचं, मस्त असं खोलवायचं आणि ब्रेड भजी फ्राईज करायचं. एकदम हलक्या हाताने केलेलं म्हणजे ब्रेड तुटत नाही. आणि याला छान खरपूस थोडा अदरवाईज ब्रेड आहे ना तेल पितं, मस्त कडक सोबतले छान बघायला. ओके, आता याला विथआउट ठेवा, अदरवाईज तेल वगैरे. इन्स्टंट चटणी मी नसेल काय करायचं. तर फक्त एका बटाटा भजीच्या निमित्ताने तयार झालेला पूर्ण प्लॅटर, जे तुमच्याकडे सर्वसाधारण रात्री अवेलेबल असतं. शेंगदाण्याची चटणी, तिखा लाल, बटाटा, ब्रेड आणि चण्याचं पीठ, इतकं सारं साहित्य वापरून आपण सर्वसाधारण 4 पदार्थ बनवलेले. हे बघा, शेंगदाण्याची चटणी इझी आहे बनवायला. शेंगदाणे तळून घ्यायचे किंवा तळलेले शेंगदाणे असेल तर उत्तम, मिक्सर मध्ये घ्यायचे किंवा हे हँड ब्लेंडर त्यात घ्यायचे, मिरची टाकायची, तेल टाकायची गरज नाही. त्यानंतर हे ब्रेडचे स्टिक्स ते तळलेले, हे बघा छान लागतं. त्यानंतर ब्रेड नगेट्स म्हणून आपण, वा हे बनवलेली भाजी काय बाबा. हे पण छान लागतं. हे मायो आहे, मायो शक्यतो लोकल वापरून चांगल्या कंपनीचं वापरतो, कारण लोकल मायो जे बनतं ते पाम तेलाने बनतं. मी एरमनचं वापरतो, मायो पण सुंदर लागतं. तुम्ही हिरवी चटणी किंवा पुदिन्याची हिरवी डाळी चटणी असते ती आणि दही मिक्स करा, काय लागते माहितीये. तुझी रेसिपी पण टाकली बघा आधी. शेंगदाणा चटणी and मायो. स्पायसी पीनट मायो, नवीन वेगवेगळे प्रयोग करत राहा, बनवत राहा, खात राहा आणि बिंग मराठी पाहत राहा. पुन्हा भेटू आपण पुढच्या एपिसोड मध्ये अशी एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज व्हिडिओ शेअर करा. आणि व्हिडिओ शेअर केले तर आमची व्ह्यूअरशिप वाढते. एवढे जर 2 पैसे जास्त मिळतात, आणखी छान चांगल्या रेसिपी बनवायला जरा मजा पण येते आणि यार पैसे लागतात, खर्च होते.
सो थोडा सपोर्ट करा आणि गुड नाईट तोपर्यंत.